पश्चिम रेल्वेच्या प्रवाशांना आता खूप चांगल्या सुविधा मिळणार आहे। रेल्वे स्थानकावर विश्रामगृह उघडण्याचा निर्णय हा रेल्वेने घेतलेला आहे आणि त्यामुळे लवकरच आता इथल्या प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळणार आहेत। विमानतळासारख्या सुविधा प्राप्त होणार आहेत। पश्चिम रेल्वेच्या काही स्थानकावर डिजिटल लाउंज उभारण्यात येणार आहे। तसंच चार्जिंग प्लग पॉइंट्स असतील, वायफाय, कॅफे आणि खुर्च्या, टेबल, सोफा यासारख्या अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत। रेल्वे प्रवाशांनाच नाही तर इतरांसाठी सुद्धा या सुविधा उपलब्ध असतील। तर हा लाउंज नेमका कसा असेल पाहूयात।